चंद्रपूर ते गडचिरोली महामार्गावर मात्र मूल जवळील डोनी फाट्याजवळ बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एका मुलीचा मृत्यू झाला असून 15 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये मृत्यू झालेल्या मुलीचं नाव तेजस्विनी कोळवते असून ती गडचिरोली जिल्ह्यातील एकलपूर गावातील रहिवासी आहे. या घटनेनंतर ट्रक चालक आणि ट्रक घटनास्थळी सोडून ट्रक चालक मात्र फरार झाला आहे. बस गडचिरोलीहून चंद्रपूरकडे जात असताना चंद्रपूरहून भरधाव वेगात आलेल्या ट्रकवरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. याबाबत अधिक तपास पोलीस यंत्रणा देखील आता करीत आहे.